तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आमचे व्हिडिओ नवीन नवीन बघत बसा. म्हणजे आता आम्ही चाललो नदीत जातो आणि हे तोडही काढूचे शेळवांचोच प्रकार आहे. शेळवा थोडी लहान असतात आणि ते जरा मोठे असतात आणि ते काढूचे आहेत आणि ते आता आम्ही काढूच चालला. बबलू आहे माझ्यावर, बबलूची बहीण आहे. हॅलो, अरे खाली गेलो आहे मी. होय होय. काय घेऊ? हॅलो, घेऊ काय? हो, गोंतो घेऊ की मोठो? होय खरंच सांग. पिशी घेतलं एक. चला ये लवकर, खाली ये पुलार. तर बबल्याचा फोन इल्लो. बबलू, मी आणि त्याची बहीण आणि आर्यन वाटतं. तर अशी चालला. पूनम नाही कारण पूनमचा आज काहीतरी खाली गेला. तर आता जाणार, बघूया. तुमका पण तिथे दाखवतंय कसे काढतात ते. तर आता दुपारचं 1 वाजलो आणि ऊन भरपूर असताना तर एक मजा म्हणून जाऊचा. तर चला, तुम्ही पण चला माझ्याबरोबर. अरे हा काय म्हशी कशा बोर्ड तिला त्या पॅक एका लंगड्यात कशा घेतलं? एवढ्याच नको. काय ग एडिटिंग? तू करशी? फोर व्हीलर आहे अनो. तो येता अनो मांजरेकर. अनो येता. अनु मांजरेकर ना. अनो बावकार. तो येता पुणग्याकडे राहण्याचा रांगडी. पाणी येते कमी हो. गाडी हे चाललं मागच्या टायमाला. तू अट्टाटीच्या पाठीत बसून पहिल्याटी जायचं. उतारता खाली. सगळी पाणी बघितली आता. मग शूटिंग तरी चालू कर. खेचे झाडाकडे येत ना ते त्यांच्या अंतरू जाऊन चिखलात खाणायचा कोयती मारायची. आणि? कोयत्या खट्टा आवाज येतो कोयते की काढायचं असं समोर पडायचं. खट्टा आवाज येलो ना की गं मेला बोटा कशी वाकडी चोंडरवली. हो मारे काढून आले. जोगडे मासे गावलेले असते. एका बाबल्याक थोप ना. 1 तास लावलं पाणी उतरत. अगं आमका जेवल्या आबांका थोप नाही आधी. जाऊया पटकन. 12 अरे? वाजता 12:30. या माशांचा बिरब केवढा आहे त्या. चल जाऊया बोला तर बघूया. चला चला त्याला तर बोरा पाणी उतरत नाही. बबल्याच्या नादागला मामा तुझो नाहीच तर काय कळत नाही. विचारा पाणी कधी सुकतला हो असं ते सांगते कशाला आला तुम्ही? सुकता गो आहे 3 वाजता नाही इथं काय सुकला ना. पण इथं सुकायला मध्ये इथं सुकला ना. ए हाय तो रेवत दिसता ना मी त्या तुका मध्ये. पाणी तर उन्हान तुझे डोळे चकाकतात ते. इथं रेवत दिसता. चला जाऊया. चला बोरा आणून जाऊया. खरोखर तुम्ही बॉम्ब घालशी. बघतो ते माईच्या घुमकवती. यायला शर्फीच आहे हो. पुष्पा पाणी सुकलं नाही त्याच्यामुळे बबल्यान माऱ्या काढल्या ना लवकर आणून. पुष्पा आहेत का? ही झाडं लावायची बबल्या वाळात लावली. तकडे जगणार ना. खाऱ्या पाण्यातली येत नाही. सारी भरती लागली त्यामुळे 1 तास थांबाचा लागणार आहे. त्याच्या नादाक लागा बबल्याचे.
हा बघा बोरात आम्ही चाललेलो बोरं खायला चाललेलो आहे. त्यामुळे आता बोरा खाऊचं प्लॅनिंग काढलेलो हा. होय ना रे मग भूक लागली ना. पुष्पा होता. ह्यो शर्फी हा डॅंग पेस्ट खो हे बघा या मारून ठेवलेला आहे समजलं. अरे तर थर्मोकॉल हा मारून ठेवलेला आहे. तरंगतात हा. लावलेली आहे समजलं. पांढऱ्या वागा तो आता पांढऱ्या वाघाचं काळ्या वागा तो आता पांढऱ्या वाघाचं जंगल वाटतं. आता म्हणून ऍक्टर झाले पुष्पा. तर मित्रांनो वेळ जात नव्हतो म्हणून पाणी जरा कमी होऊ हव्या म्हणून आता बबलू आणि बोरा काढतात. आंबटच थोडीफार आणि पाणी जरा भरती असल्या कारणानं पाणी कमी होत नाही त्यामुळे काढूक मिळत नाहीत तोडय. त्यामुळे भूक लागली आहे का आर्यनकानी आणि त्यामुळे बोरांचो कार्यक्रम चालू केल्याने हो बघा हे जोडते. हां ही बघा काय तर बोरा ना. हा बोरा बोरा विचारले रे. अरे अरे आंबट होत मरण्याची. याबो पडला दिसली. याबो इधर आर्यन ही बघा आंबटच टाइमपास काय जायच नाही ना. कडे बघून याव्या आणखी 1 तास थांबताव तरी जमला असता ना. लेट येत होतं धांदलच केलं इथे विचार. रान कोंबडी ती कशी चढली बघ वरती. 5 वाजणार म्हणजे एकदा तोंड लागले म्हणून बोरा किडे बघून का फोडून. हा माहिती आहे आमचा. अवली काय यार. मराठी हो मराठी हो काकू मला पाणी झाड चाकलं पाणी 5 वाजता चुकताला म्हणजे मनानच काढलं. माहिती नाही. हे काय तुझी आहे तू का आणि तू का येऊ का वे हो का नंतर 2-3 वाडी मारून येईल असतं म्हणतात. तर पाणी 5 वाजेत अगं सुकणार आहे आणि तोपर्यंत असं टाइमपास काय नाही काय करीत राहायचं लागणार आहे. बबल्याने सांगल्याने लवकर त्याला जेवकव दिल्यान नाही आणि मग वरात काढल्या नाही बघा. कांडाळ घेऊन येलो असतो तर कांडाळ तरी टाकली असती. तर हे तुझ्या मामान ही बघ वरात काढलंय सगळ्यांना. काय भारीच रे. चला बोटीन जाऊया. पाणी आत्ता आत्तासा उतरता पाणी. मामाला आगदी बोर झाली सपली. नाही मोठा दी. अरे सपली ते का माहिती आहे ना. माया सपली. काय सांगू स्वतःसाठी गपचूप हे 17 किती शाळेत जातं किती तो हां 17 आता येत ना काय सांगणार. ए हे काय इंग्लिश विचारू का ह्यो इंग्लिश मिडियम वाला येता मराठी येता किती तू किती तो. आय एम इन 4th स्टँडर्ड. त्याच्यामधलं मराठी 4थीत आहे मी. त्याच्यामधला म्हणता 4th स्टँडर्ड मधला 4थीचा म्हणतो तो 8वीत. तू काय येता 17 मग का उपयोग तुझं काय नाही. तुझं आधी मराठीचा संबंध नाही आधी होय ना. मग मजा येतं त्यांचा समुद्र. कसं बघ वाटतं एकदम जेवण बिवण बुतूरच करतोय होय ना. बुतूर होय रे हो. किती दिवस जातात बुतूर.
तीन दिवस समजा 3 दिवस समुद्रात मासे पुरा जाळा टाकणार मुसलमानाची आहे ती. इथं बोचे करू का समोर तेव तकडे बोटीच रे मला खय चल तिला ते बघा आणि आता जाऊचा परत तेवढा पाठी तर जाऊन मी भिजत जाऊन भुतू जाणार झाडाकडे मारायचं काढणार 3-11 झाले मग प्रत्येक होतला जाऊया ना हळूहळू चल ही जाऊ तसे जाऊया पाठी आणि ह्यो आचऱ्याचो नदी आणि समुद्रात एक मिलन होता थंय तर जेवढे चलतील लाव आता तेवढे परत पाठी चालला जय आमका शेळवा खानाची थंय जाता बोरा खायत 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 पुढे येईल आणि आता चालला पुन्हा पाठी तर पाणी कमी होत नाही तरी पण हे 2 जण गेले आहेत आबा आणि बबलू गेलो गमेल घेऊन गेलो तो बघा तोडाई काढूसाठी मोपा पाणी तुम्ही गार करून टाकतलास पाणी तर काय कमीच होत नाही काहीच कमी होऊ का आणखी ना गो 5 वाजता सांगले 5 वाजता सांगले वाजले किती 3:30 4 वाजत नाही 4 वाजत होत 4 वाजत आगत होत 1 तास गावलं भरपूर तो बघ मार कोयता मार मी आलो केवढं त्यांका मिळाक लागले की उतरा बघा बाबा मी मास उडी मारले बघलो कोणते पाणी आहे ना अशी हा हो उतारताना खय पाणी आहे. मोठे मासे होते तकडे गेला होता पाणी तकडे उतारताना त्याच्यामुळे उडी आम्ही खय मारतो. ताकद गेला तकडे समुद्राकडे पाणी तर काय सुकत नाही हा मारानच काढल्यान पाणी आहे अजून अर्धो 1 तास हवं पाणी सुकाक खय गो रवले ते आर्यननी तिकडे आहेत बबलू आणि ते बघा तिकडे आहेत ना बबलू आणि थंय आहेत सौग्याकडे कालवा फोडतात आणि मासे पण पाण्यात उडे मारतात रोज रोज एक खजेती होता रोज आमका भरतीच गावता येता तेव्हा तो या बघा कोरा घेऊन येला रेवो उपसाचो रेवो रेवचो ना नेवचो लागलो नाही पुरे आज तकडे सुकता हळूहळू मारुडी हे घार बघा आता मासो कसं उचलीत म्हटलं माका वाटलं मारायचा या कपचा हा भाऊ